हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र. मी करण सिंह पवार. सकाळी झोपेतनं उठल्यावर सर्वप्रथम आपण काय करतो तर आपला मोबाईल चेक करतो. त्यामध्ये वेगवेगळे नोटिफिकेशन आले असतात. इतर सोशल मीडियाच्या तुलनेमध्ये व्हॉट्सअप हे आपण आवर्जून बघतो, कारण गुड मॉर्निंगचा मेसेज व्हॉट्सअपवरती डेफिनेटली आलेला असतो. मग व्हॉट्सअप हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक झाला आहे. आपल्या दिवसातला सर्वात जास्त वेळ ते आपण व्हॉट्सअपवरती खर्च करत असतो. तर सध्या व्हॉट्सअप युजरसाठी एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर ती बातमी अशी आहे की आता व्हॉट्सअप थ्रूसुद्धा आपण पेमेंट ट्रान्सफर करू शकतो. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. व्हॉट्सअपसाठी भारत ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे. मागच्या काही वर्षापासून डिजिटल पेमेंटचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे, खास करून तर नोटबंदीनंतर. पण अजून ही भारताची जी नोडल कंपनी आहे तीच डिजिटल पेमेंटचे संपूर्ण व्यवहार बघत असते. NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांनी व्हॉट्सअप पेमेंटला आत्तापर्यंत परवानगी दिलेली नव्हती, त्यामुळे व्हॉट्सअप पेमेंटसाठी उशीर होत होता. परंतु आता ही परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे आपण व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग करता करता म्हणजे चॅट करता करताच ॲप्लिकेशन स्विच न करता त्या चॅटिंगमधनंसुद्धा आपण पेमेंट ट्रान्सफर करू शकतो. एक महत्त्वाचं, व्हॉट्सअप ही जी कंपनी आहे ती फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या मालकीचीच आहे. म्हणून फेसबुक आणि इंस्टाग्राममधनं एखाद्या प्रोडक्टचीसुद्धा आपण व्हॉट्सअपमधनं पेमेंट करू शकणार आहे. हे जे व्हॉट्सअप पेमेंट आहेत, व्हॉट्सअप पेमेंट करण्यासाठीसुद्धा काही महत्त्वाच्या अटी आहेत. त्यामध्ये क्रमांक 1 जी अट आहे ती अशी आहे की आपण जो व्हॉट्सअपला मोबाईल नंबर यूज करणार आहोत तोच मोबाईल नंबर आपला बँकेमध्ये रजिस्टर असणं अत्यावश्यक आहे. म्हणजेच काय तर रजिस्टर मोबाईल नंबरवरून आपल्याला व्हॉट्सअप वापरायचं आहे. हे अट दोन्हीसाठी लागू आहेत, म्हणजे जे पेमेंट पाठवणारा आहे आणि रिसिव्हर दोघांचंसुद्धा मोबाईल नंबर हे रजिस्टर असणं अत्यावश्यक आहे. दुसरी आणि महत्त्वाची अट अशी आहे की दोन्ही मोबाईल नंबरवरती UPI पिन जे आहे ते ॲक्टिव्ह असणं अत्यावश्यक आहे. म्हणजेच याच्यापूर्वी आपण गुगल पे असेल, फोनपे असेल किंवा कुठल्याही एखाद्या पेमेंट ट्रान्सफरच्या ॲप्लिकेशनवरनं एकदा पेमेंट केलेलं असणं अत्यावश्यक आहे, जेणेकरून आपली मोबाईल बँकिंग आणि नेट बँकिंग आहे ती ॲक्टिव्ह असते. दोन्ही नंबर जे आहेत ते अपडेटेड व्हॉट्सअप असणं अत्यावश्यक आहे, म्हणजे लेटेस्ट व्हर्जन, तरच आपण पेमेंट करू शकणार आहोत. तर मग नेमकं पेमेंट पाठवायचं कसं? तर आपण जिथून गॅलरीमध्ये जातो, म्हणजेच ऑडिओ असतील, डॉक्युमेंट्स असतील किंवा इमेज जे काय असेल आपण फोटोज पाठवतो, त्यासाठी तिथे एक पिन असते खाली, ते पिनवरती आपण क्लिक करतो. आता अपडेटेड व्हॉट्सअपमध्ये काय असणार आहे, तर त्या पिनवरती क्लिक केल्याच्या नंतर त्या गॅलरी आणि इतर ऑप्शनच्या सहित आपल्याला पेमेंट नावाचं एक ऑप्शन दिसणार आहे. त्या पेमेंटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तिथं आपल्याला आपलं अकाउंट डिटेल्स जे आहे ते फिलअप करायचे. अकाउंट डिटेल्स फिलअप केल्याच्या नंतर आपला जो व्हॉट्सअप आहे तो पेमेंटशी लिंक म्हणजे कनेक्टेड होतो आणि त्यानंतर डायरेक्टली आपण मोबाईल नंबर किंवा नाव सर्च करून पेमेंट करू शकणार आहे. कुठलीही एखादी कंपनी नवीन काही फीचर्स किंवा मोठा जर अपडेट देत असेल तर त्यासाठी ती वेळ घेत असते. म्हणजेच काय तर ती एकदाच सर्वांसाठी उपलब्ध न करता टप्प्याटप्प्याने करत असते. तरी सध्या तरी ही जी उपलब्धता आहे ती मर्यादित स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे. टप्प्याटप्प्याने ही सुविधा सर्वांपर्यंत पोहोचेल असं कंपनीचं म्हणणं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा आणि तिथे जो खाली बेल आयकॉन दिला आहे तो आवर्जून प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचत असतील. धन्यवाद.